झाला मग काय म्हणलं सुती काय याचे उंची तरी बघ ना. नमस्कार, मी ओंकार चरणकर, कॅज्युअल मालवणीचो ॲक्टर आणि एडिटर. हां, तर तुमका काय सांगू ते माहिती आहे, टीम आमची मोठी आहे पण मी एकटोच दिली आता. तर सांगते काय तर ऐका. आमच्या टीम कॅज्युअल मालवणींना काय रे हां फकलांडा स्टँडअप गजाली सुरू केल्या म्हणजे सांगते हां सरळ येऊन फकलांडा मारावं हां तास सुरू केलेला असा. तर कोणाक फकलांडा मारूची असत काय करू दाखवता ना तर ये आमका कॉन्टॅक्ट करा कॅज्युअल मालवणीवर. समजलं मा काय रे ऐकतात मा. हां मेल करा कॅज्युअल मालवणीवर मेल करा. मेल आयडी काय गावतलो? हां मेल आयडी मा आमच्या यूट्यूब चॅनलवर जाय तिसर ना डिस्क्रिप्शन मध्ये टाकलेलो असतो कळला मा. आणि हां कॅज्युअल मालवणी सबस्क्राईब पण करा. आता असं ना काय माझा अवतार बघून आहे जरा तो असं घाई गडबडी दिलोय ते कुर्ल्याक गेले जरा. हां पाऊस पडता ना कुर्ले जरा भरपूर गावतं या ना योग लागा बिंदास या. पण आता पिशी घेऊन या तिरकामटा आड मात्र रे येताना नुसतं ऐशी झाले ऐसमीच आम्ही नाही आम्ही बिंदास डायरेक्ट तिरकामटा घेताना उडवायचा असला नाही ऐसमीच नाही बाबा. तर कोण बसतो टाकून आपला दिवस बघ करी ता नाही. हा तिरकामटा धरलो मारलो पिशेत टाकलं घरात गपचूप इला कोणाक काग देता कामा नाही शेजाऱ्याक पण नाही. अरे कोणाक नाही ना हल्ला आमटी केली खाला झोपला आणि सकाळी उठान गेला. कोणाक काग देता कामा नाही. चॅनल सबस्क्राईब करा आमचं. चला नमस्कार जाते मी हां चल. अरे काय किती वेळ बोलतो आता बोलता काय नाही सो किती वेळ सांगा विसरलं आता आमची ना फकलांडा हा स्टँडअप गजाली विराज आरांदेकर सादर करता. ऐका सगळ्यांनी ऐका. ए मोबाईल नको ऐक. हा मग काय तर तुझा ये रे ये तू. नमस्कार गाववाल्यानो, मी कुमार विराज गणेश आरांदेकर, वेंगुर्ला दाभोली. हां हॅलो साहेबांनो, तुम्ही काही एक काळजी करू नका. मी आडे सगळीकडे पॅक केला असेल. होय हो हां तुम्ही फक्त पैशाचं आणि पार्ट्याचं काय तर बघा. काय म्हणतात एक पेटी नको तसला काय नको. आमका तसला काय सार्वजनिक नको. लोकांका वैयक्तिक व्हाया असा टाइमात व्हाया असा. बरं ठया हां पण पार्टीचं मात्र काय तर लक्षात ठेवा. बरं ठया होय हां तुमच्या लक्ष दिलं असताना ह्यो सगळं प्रचाराचं धुळो बघात लोका कशी सरड्यासारखी रंग बदलतात. सगळीकडे प्रचाराचा जोर चालू असा. मी आपल्या सगळ्यांच्या प्रचारात जातोय. शिरा पडाना घराकडे बसान तरी काय करतलंय. शिवाय दिवसाक 500 रुपये मिळतात. शिवाय खावतो तितको नाश्ता, दुपारचा चमचमीत जेवण आणि रातच्या ट्याव. तुमका सांगतोय अशी संधी 5 वर्षातून फक्त एकदा तेव्हा ज्यांका जसं मिळता त्यांच्यानी खाऊन घ्या. नाहीतरी नंतर 5 वर्षात ते आमकाच पिळून खातले. हां पण कोणाचं डोळ्याबिळ्याचं ऑपरेशन असा ता सुद्धा करून घ्या. कोणाक पाहुण्या सोयऱ्याकडे जायचं असाल तर जाऊन घ्या. तर कित्याक तर रिक्षावाल्यांचा निवडणुकींच्या दिवसात वरसून पॅक केलेला असता तेव्हा रिक्षावाले भाडं घ्यायचे नाही. हां पण घराच्या आजूबाजू पोरसाद माडाबिडात लक्षात या नाही तर माझ्यासारख्या होय. काय झालं आता सांगतोय. मागची निवडणूक झाली. घरकारीन म्हणाक लागली हातीर हात ठेवून काय बसलात जाया पोरसाद 4 केळीचे घड असत ते तोडून घ्या. मी आपलं कोयतो घेतलंय आणि घड तोडून गेले. एक केळ मोचून तोडलंय आणि वांदरांच्या भीतीन घडांका लांब लचक गोंत्या घालून ठेवलेलं. अचोय घडात हात घातलं तो कोणतोच हात दिलो माझ्या काय लक्षात येईना. मी असं बुरलेले 3 केळी तोडलोय. तिघांचाही तसंच झाला. माझ्या काय टाळक्यात येईना पण माझ्या बायलेच्या टाळक्या दिला.
कशी म्हणता दिवसाचे प्रचार गेले रात्रीचे घड घेऊन गेले. म्हणान तुमका सांगतोय घराच्या आजूबाजूक लक्ष ठेवा नाही तर माझ्यासारख्या होय. हा आणखी या खाऊच्या बिवच्यावर सुद्धा लक्ष ठेवा नाही तर धोंडग्यासारख्या होय. ओ इलेक्शनाच्या आदल्या दिवशी रात्री मोठी पार्टी होती. आमच्या गावात योग धोंडगो असा त्याका जरा टॅव करूची सवय असा. पार्टेक 25 किलो बकऱ्याचा मटण 10 किलो गव्हाच्या पिठाचे वडे आणि बरोबर टॅव. धोंडग्याच्या बाजूक बसलेलो पाणगो. पाणग्याक जरा झाली जास्त त्या मेल्याक साधी बोलाची सुद्धा शुद्ध नाही. त्यातल्या त्यात त्यांनी थैसरच ऐक केला. थै नेमक्या होता धोंडग्याचा ग्लास. धोंडग्यान बोलण्याच्या गडबडीत तसाच ग्लास तोंडाक लायल्यान आणि घाटाच केल्यान आणि थोड्या वेळान थयत धंगलावर ते केल्यान. दुसऱ्या दिवशी मी इलेक्शनात मत घालूक जाताना धोंडगो म्हाका गावलो. मी आपलं धोंडग्याक सांगलोय धोंडग्या रात्री पार्टेक होतोय मत मात्र बरोबर घाल हा. तो धोंडगो म्हाका काय सांगता तू सांगशील त्या का मी मत घालीन पण माझी एक अट असा. मी म्हणतोय शिरारे पडो ह्याची आणखी कसली ओट. तर धोंडगो मी विचारलंय कसली. धोंडगो माका काय सांगता काल रात्री पार्टेक जो मी शेवटचो पेग मारलोय तसलोच पेग माका परत होयो. मी म्हणते औशिक रे खाव हरण ऐक केल्लो पेग आता एका परत खैसून हाडून देऊ. म्हणतात ना जातीत जात नसे आणि अळवात बसलो देसाय. धन्यवाद. चला येतोय.